या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। राजकोटचे ते फोटो व्हायरल, दुरुस्तीच्या कामाला सुरुवात। कणकवलीत अनधिकृत बॅनर बाजीवर धडक कारवाई आणि चढवांचा जबरदस्त लंगार नृत्य व्हायरल। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। डिसेंबर म्हटला की नाताळाचा सण। या नाताळाच्या सणानिमित्त सर्वच ख्रिश्चन बांधवांमध्ये आनंदाने उत्साहाचे वातावरण असतं। यावेळी आपण कणकवली फणसवाडी येथे जे चर्च आहे त्या चर्चमधले वातावरण कसे आहे आणि कशा पद्धतीचं जे ख्रिश्चन ह्याचं नाताळाचं नियोजन असतं हे आज आपण जाणून घेणार आहोत। आपल्या सोबत या संबंधित फादर यांच्याशी आपण भेट करणार आहोत आणि त्यांनी नेमकं या सणानिमित्त काय सांगतात ते पाहणार आहोत। चला तर मग कणकवली फणसवाडी येथील ह्या चर्चमध्ये पाहूया काय म्हणतात। इथे दर दिवशी 7 वाजता प्रार्थना असते। हे खूप जुनं चर्च आहे। 1948 साली याची स्थापना झाली आणि आता आज तिला 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत। त्याच्या अगोदरपासून इथे ख्रिश्चनिटी आहे, खूप वर्षापासून, जवळजवळ 200 वर्षापासून। पण चर्चची स्थापना, चर्चला मान्यता 1948 साली मिळाली आणि गेल्या वर्षी आपण 75 वर्ष साजरी केली आणि 50 वर्ष जेव्हा झाली 1998 मध्ये चर्चला, तेव्हा त्यांनी नूतनीकरण केलं होतं या चर्चचं। त्या नूतनीकरणाला ह्या वर्षी 25 वर्ष होतात डिसेंबरमध्ये। आणि इथे आपण दर दिवशी 7 वाजता मिसा असतो आणि रविवारी 8 वाजता मिसा असतो। आणि ह्या चर्चच्या अखत्यारीत आणखी 5 गावं येतात: गोंसारी, कसवन, साकेडी, आमरड, कळसुली आणि कणकवली। आणि हे त्यांचं प्रमुख चर्च आहे आणि इथे प्रमुख धर्मगुरू म्हणून मी इथे कार्यरत आहे। इथे दर रविवारी मिसा होतो, त्याचप्रमाणे गावागावात जाऊन सुद्धा रविवारी मिसा होतो, कारण जवळजवळ 28 किलोमीटर, 15 किलोमीटर, 12 किलोमीटर एवढ्या अंतरावर ही गाव आहे, तर सगळ्यांना शक्य होत नाही इथे मिसाला यायला। त्याच्यामुळे दर रविवारी आम्ही पण तिथे जाऊन त्यांना महिन्यातून 1-2दा मिसा देत असतो। येशू ख्रिस्ताची शिकवण म्हणजे 2 गोष्टींवर अवलंबून आहे। पहिली गोष्ट म्हणजे आपण एकामेकावर प्रेम केलं पाहिजे। येशू ख्रिस्त या जगामध्ये आले ते एकच गोष्ट सांगायला की एकामेकावर प्रेम करा, वाईट गोष्टीपासून लांब राहा। आणि दुसरी गोष्ट, जेव्हा एखादा माणूस तुमच्यावर एखादा चुकीचं काही करतो तेव्हा त्याला माफ करा। सो माफ करणे, क्षमा करणे आणि प्रेम करणे म्हणजे ह्या एका कॉईनच्या 2 बाजू आहेत। त्याप्रमाणे येशू ख्रिस्ताच्या ह्या 2 शिकवणीवर आपलं सगळं काय अध्यात्म चालतं। तर क्रिसमसमध्ये आपण क्रिसमसच्या अगोदर 4 आठवडे सुरुवात होते आणि हे 4 आठवड्यामध्ये आपण म्हणतो सीझन ऑफ ॲडव्हेंट किंवा आगमन काळ, येशू ख्रिस्त येण्याचा काळ। मग त्याची तयारी चालू असते। जशी बाहेरली तयारी चालू असते, फराळ करणे, डेकोरेशन करणे, क्रीप करणे, त्याचप्रमाणे अंतस्करणाची पण तयारी चालू असते आध्यात्मिक। म्हणजे तुम्ही एखाद्याला माफ करावं,
आणि चांगल्या गोष्टी कराव्या, प्रेयर करावी, अन्नदान करावं, जेलमध्ये जाऊन व्हिजिट करावी, हॉस्पिटलमधल्या लोकांना व्हिजिट करावी आणि तसंच क्षमा करावी, कन्फेशन्स. या पहिल्या 4 आठवड्यामध्ये चालतं आणि शेवटच्या आठवड्यामध्ये उत्सव साजरा केला जातो. क्रिसमस हा एका दिवसाचा नसून एक 8 दिवसाचा उत्सव आहे. 25 तारखेपर्यंत पासून ते 1 तारखेपर्यंत 1 जानेवारीपर्यंत क्रिसमस साजरा केला जातो. इथे आपल्याकडे अगदी 16 तारखेपासून आपण घरोघर जाऊन कॅरल सिंगिंग करणार आहे. त्याच्यानंतर 23 तारीखला कणकवली पटकी देवी ते पोलीस स्टेशन इथे रॅली आयोजित केलेली आहे. त्याच्यानंतर 26 तारखेला इथे मोठा मिसा आहे, बिशप साहेब येणार आहेत या 25 वर्षाच्या निमित्ताने. आणि लग्न समारंभ सुरू होतात 25 नंतर, जवळजवळ 4-5 लग्न आहेत ते 1 तारीखपर्यंत. तसं मग भरपूर उत्साहाचा कार्यक्रम आहे. क्रिसमसच्या नंतर एवढंच सांगू शकेन की येशू ख्रिस्ताने जे सांगितलं ते की चांगलं करा आणि वाईट गोष्टीपासून लांब राहा आणि प्रेमाचा संदेश एकमेकांना द्या. एवढाच येशू ख्रिस्ताचा संदेश होता, तो आपला पण. आज आपण पाहिलं की कणकवली फणसवाडी येथे या सेंट अँथनी चर्चमध्ये फादरांनी सांगितलं की येशू ख्रिस्ताने प्रेमाचा, शांतीचा आणि क्षमेचा संदेश दिलेला आहे आणि याच संदेशामार्फत आपण काम करत आहोत आणि सगळेजण, सर्व समाजाबद्दल बांधव देखील काम करत आहेत. येशू ख्रिस्तांच्या ज्या आठवणी असतील आणि त्यांचा जो जन्मदिवस आहे तो म्हणजे नाताळ दिवस आहे आणि त्या निमित्ताने सर्वच जे समाज बांधव आहेत एकमेकांना भेटून हे संदेश देवाणघेवाण करत असतात. आणि याच परिसरातील सर्व वातावरण कसं आहे, कारण आता नाताळ काही दिवसावर येऊन ठेपलं आहे आणि त्यासाठी हे समाज बांधवांची लगबग सुरू आहे. फादर यांनी सांगितल्याप्रमाणे आजच्या सध्याच्या पिढीला हे आचरण करायला पाहिजे की येशू ख्रिस्तांनी जशा पद्धतीने आपल्याला संदेश दिला ते आचरण करण्याची गरज आहे, तरच आपला समाज बांधव पुढे जाईल आणि आपली प्रगती होईल, एवढं मात्र निश्चित. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुजडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण साद लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. वेंगुर्ला इथं घेण्यात आलेल्या पहिल्या अखिल भारतीय दशावतारी नाट्य संमेलनात लंगार नृत्य स्पर्धा पार पडली. यात हर्षदा संदीप गावकर आणि मित्तल दीपक सावंत या 2 मुलींनी अप्रतिम लंगार नृत्य सादर करत उपस्थितांची मनं जिंकले. पाहूया.
रंगमंचावर थांबा। या ठिकाणी अशोक दाभोलकर सरांकडून बक्षीस आलेलं आहे। त्याचबरोबर नरसुने सरांकडून सुद्धा या दोन्ही मुलींसाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे। त्याचबरोबर या ठिकाणी सन्माननीय कुबल सर यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे। गवंडे सर यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे। दत्तप्रसाद शेणे यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे। त्याचबरोबर या ठिकाणी सुहास मालकर मामा मालकर यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे। आपण एकदा उजळलेल्या टाळ्या विद्यार्थ्यांसाठी पहिलं अखिल भारतीय दशावतारी नाट्य संमेलन आणि या संमेलनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील पहिली 1000 नृत्य स्पर्धा आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। अनंत टी दे रिफ्रेश हमी। कणकवली शहरात आता परवानगी न घेता बॅनर लावणार असाल तर आधी हे पहाच। यापुढे विनापरवाना लावण्यात येणारे घोषणाफलक, होर्डिंग्स, पोस्टर बाबत नगरपंचायतीतर्फे नियमित कारवाई करण्यात येणार आहे। याबाबत अटी शर्ती ठेवण्यात आल्या, त्यानुसार कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती कणकवली मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे। याचा आढावा घेतला आमचे कणकवली करेस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी। कणकवली शहरात बॅनरबाजी आता करता येणार नाही आहे हे कणकवली नगरपंचायत मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांनी एक प्रसिद्धीपत्रक जारी केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की जर कोणी विदाऊट परवानगी जर कणकवली या ठिकाणी जर बॅनरबाजी करत असेल तर त्याच्यावर कारवाई करण्यात येणार आहे। आणि सध्याच्या परिस्थितीत आपण कणकवलीमध्ये पाहणार आहोत की कणकवलीमध्ये एक हा जो नरडवे नाका आहे येथे, तसेच जो पटवर्धन चौक आहे येथे आणि त्यानंतर रेल्वे स्टेशन आणि कणकवली कॉलेज रोड या ते 4 ते 5 ठिकाणी बॅनर लावू शकतात। ते पण कणकवली नगरपंचायतची अधिकृत परवानगी घेऊन लावू शकतात, अन्यथा हे बॅनर लावू शकत नाहीत। पण आपण आता नरडे चौकामध्ये आहोत, येथे सर्रास दरवेळी मग राजकीय असेल, सामाजिक असेल, त्याच्यानंतर सांस्कृतिक क्षेत्रातले असेल किंवा अन्य सामाजिक जे काही असेल ते बॅनर लागले जातात आणि त्याने मोठ्या प्रमाणात येथे पोस्टरबाजी आणि बॅनर चौक हा म्हणून ओळखला जाईल भविष्यात। त्यामुळे बॅनरबाजी येथे मोठ्या संख्येने मोठ्या प्रमाणात होते आणि त्यामुळे आता ह्यालाच नगरपंचायतचे मुख्याधिकारी यांनी रोख लावलेले आहे, कारण कणकवलीचे विद्रुपीकरण होऊ नये, या बॅनरबाजीमध्ये सामाजिक तेढ निर्माण होऊ नये अशा पद्धतीचं एक प्रसिद्धीपत्रक निर्माण केलेलं आहे। त्यामुळे आता कणकवलीमध्ये जे बॅनर आहेत ते हटवण्यात आलेले आहे, नगरपंचायतने हटवण्यात आलेले आहेत, पण नवीन बॅनर काही ठिकाणी लागण्याची शक्यता आहे। त्यामुळे नगरपंचायत याच्याकडे लक्ष आहे कर्मचाऱ्यांचं आणि सध्याच तुर्तता हे बॅनर हटवल्यामध्ये कुठेतरी कणकवलीकरचं म्हणजे कणकवलीकरांचे जे सुशोभक आहेत ते सध्या टिकून आहे, पण पुन्हा भविष्यात बॅनरबाजी होऊ नये यासाठी कणकवली नगरपंचायतने ठोस पावलं उचलण्याची गरज आहे असंच एक बोललं जात आहे। नगरपंचायतच्या सोबतच महामार्ग प्राधिकरणाने देखील महामार्गावर जे व्यावसायिक असतील, राजकीय नेते असतील, सामाजिक असतील किंवा धार्मिक अन्य जे बॅनर लागतात आणि दिशादर्शक फलकांवर देखील हे बॅनर असतात, व्यावसायिक तर आपले दिशादर्शक फलकावर त्याचा सपोर्ट घेऊन हे बॅनर लावतात आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी ह्या फलक लपले जातात आणि परिणामी अपघात होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी हायवे महामार्ग प्राधिकरणाने देखील हे बॅनर हटवण्याची गरज आहे, तरच हे जे दिशादर्शक फलक आहेत ते सर्व प्रवाशांना येताना दिसतील अशी एक अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांकडून व्यक्त होत आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. वरेनियम क्लाउड लिमिटेड. ऍडमिशन MPSC 2024. क्लासेस स्कॉलरशिप परीक्षा. 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023. वैभववाडी तालुक्यातील नागरिकांसाठी युवासेना ठाकरे गटाच्या वतीनं नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया नोंदणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. 150हून अधिक जणांनी या शिबिरात नोंदणी झाली होती. युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांच्या पुढाकारातून जिल्ह्यात नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आली आहे. कणकवली विधानसभा मतदारसंघात याचा शुभारंभ झाला. देवगड कणकवली या तालुक्यात शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. वैभववाडीत हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरावेळी जिल्हा प्रमुख संदेश पारकर, शिवसेना नेते अतुल रावराणे, सतीश सावंत, सुशांत नाईक, संदीप सरवणकर, राज्य प्रमतू यांसह पदाधिकारी उपस्थित होते. सुशांत नाईक यांच्या या उपक्रमाचं साऱ्यांनी कौतुक केलं. आमचे मार्गदर्शक जे आम्हाला प्रत्येक प्रोत्साहन देतात प्रत्येक कार्यक्रमाचे सावरकर साहेब, रजबभाई, आमचे उपजिल्हा प्रमुख शिंदे साहेब, सचिन धुरी, रोहित बावस्कर, जावेदजी आणि सर्वच शिवसैनिक असतील, अतुल सरवडे असतील आणि सर्व आलेले विभाग प्रमुख असतील, शाखा प्रमुख आणि शिवसैनिक. मी खरं म्हणजे पहिल्यांदा सर्व वैभववाडीतील सर्व आमच्या शिवसैनिकांचे, कार्यकर्त्यांचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी हा चांगला कार्यक्रम, एक नियोजन चांगलं केलं. आणि खरोखरच जर शिवसैनिक आणि कार्यकर्त्यांनी जर काम केलं तर चांगल्या प्रकारचे कार्यक्रम शिवसेना घडवू शकते, याचा हा मेसेज त्यांनी दिलेला आहे. खूप चांगल्या प्रकारचं आयोजन त्यांनी केलं. प्रत्येक ठिकाणी त्यांनी जो आपला संकल्प आहे तो पोचवला गेला. प्रत्येक गावागावातून ज्येष्ठ मंडळींना इथे आणण्यात आलं. त्यांचं आता आजच्या या ठिकाणी त्यांचं मोतीबिंदूचं तपासणी होईल आणि जर त्यामध्ये मोतीबिंदू तुम्हाला सापडला तर ते 22 जानेवारीचे ते 30 जानेवारीच्या दरम्यान तुमचं ऑपरेशन त्या ठिकाणी ओरस येथे होणार आहे. त्यामुळे त्याची काळजी करू नका. तुम्ही चांगल्या पद्धतीचं ऑपरेशन तुमचे इथले तज्ज्ञ डॉक्टरांचे आम्ही आणलेले आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला त्याचं ऑपरेशन मिळणार. तुमचं जो कार्यक्रम आहे तो बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि युवा सेनेच्या मार्फत घेण्यात आलेला आहे. तुम्हाला माहिती पाहिजे कारण हे सामाजिक कार्य आम्ही शिवसेनेच्या या व्यासपीठावरून तुम्हाला देत आहोत. एक चांगल्या प्रकारचं कार्य आम्ही तुम्हाला देत आहोत. आम्ही जवळजवळ ह्या विधानसभेमध्ये ज्यावेळी आम्ही आरोग्याच्या विषयी आवाज उठवला त्यावेळी प्रत्येक ठिकाणी आम्ही आवाज उठवला. प्राथमिक आरोग्य केंद्र असतील प्रत्येक ठिकाणी, म्हणजे कणकवली, वैभववाडी असेल, देवगड असेल, कुठेही ही आरोग्य व्यवस्था चांगली नव्हती. त्यामुळे आम्ही युवा सेनेच्या मार्फत, शिवसेनेच्या मार्फत आवाज उठवला गेला आणि तो आवाज आमचा प्रत्येकाच्या दृष्टीने चांगला होता. कारण रुग्ण संख्या यामध्ये जास्त आहे आणि त्या पद्धतीची सेवा या कणकवली विधानसभेमध्ये मिळत नाही. हे सरकारचं हे जे सरकार बसलं आहे ते त्या पद्धतीने काम करत नाही. कारण ज्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे याचे मुख्यमंत्री होते ती हीच यंत्रणा वापरून त्यांनी कोरोनासारख्या आजारावरती मात केली होती आणि त्या पद्धतीने त्यांनी काम केलं होतं. हीच यंत्रणा वापरली आणि पण हीच यंत्रणा आज या सरकारला ती जमत नाही आहे. त्यामुळे हे आम्ही कुठेतरी काम करण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही संकल्प दृष्टीदानाचा हा एक कार्यक्रम घेऊन आम्ही पुढे आलो आहोत आणि तुमच्या पद्धतीने तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचत आहोत. हे सर्वजण तुम्ही आलात त्याबद्दल तुमचा मी आभार व्यक्त करतो. या जिल्ह्यामध्ये जी आज नेत्र चिकित्सा चालू आहे ती खरोखर प्रत्येक गावागावात जाऊन या आरोग्य सेवकांनी करणं गरजेचं होतं, पण ते होत नसल्यामुळे आज ही हे सर्व उपक्रम शिवसेनेच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम हे घेतले जात आहेत. प्रत्येक जिल्हा परिषद वैध हे उपक्रम होणार आहेत.
प्रत्येक पंचायत समितीमध्ये आता उपक्रम होणार आहेत. कारण आरोग्याची ज्या पद्धतीने आज सर्वजण आपण टीव्ही पाहता, आज अधिवेशन चालू आहे, अधिवेशनामध्ये कोणत्या प्रकारे रोज गदारोळ चालू आहे हे तुम्ही सर्वच जण पाहता. आज सिंधुदुर्ग जिल्ह्याची संपूर्ण आरोग्य व्यवस्था ही ढासळलेली आहे. इथले जे नेतृत्व करणारे, ज्याला आपण लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलाय, तो लोकप्रतिनिधी स्वतःच हॉस्पिटल चालवण्यासाठी या सगळ्या आरोग्य व्यवस्थेचा बट्ट्याबोळ करतोय. आणि तो पुन्हा आपल्या लोकांना आरोग्य व्यवस्था मिळाली पाहिजे या एकाच हेतूने शिवसेनेचा प्रत्येक शिवसैनिक हा प्रत्येक आरोग्य PSC असेल किंवा प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्र असेल तिथे जाऊन त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या अधिकाराची आणि त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी हे उपक्रम हे तुषार नाईक यांनी केलेले आहेत. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि आपण सर्वांनी ह्याच्यापुढे जागृत राहिलं पाहिजे. आणि लोकप्रतिनिधी ज्यावेळेला आपण निवडून देता त्यावेळेला लोकांचं काम करणारा प्रतिनिधी निवडून द्या, जेणेकरून आपल्याला या शहरात जिल्ह्यात यायची गरज लागणार नाही. आपल्या गावागावात जे दवाखाने आहेत तिथे तिथे तुम्हाला ती सुविधा मिळेल. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्हाला मिळतं. आणि ज्यावेळी लॅप्टो असेल, डेंग्यू असेल, टायफॉइड असेल, कावीड असेल, ह्या आजारावरती तुम्हाला त्या ठिकाणी मोफत उपचार मिळत नाही. हॉस्पिटलला गेल्यानंतर त्या ठिकाणी जर तुम्ही वाचले त्याच्यामध्ये जाचक अटी त्याच्यामध्ये शासनाने घातलेले आहे की आज कोणालाही 5 लाखामध्ये वाटला आजारी पडला म्हणजे त्याला सहज उपचार मिळत नाही आहे. महिलांच्या बाबतीत सुद्धा तेच विचार, मग हर्नियाचं असेल, गर्भपिशवीच्या संदर्भातले असतील. आज काही ठिकाणी ज्या काही अटी एवढ्या ज्या घातल्या आहेत, आयुष्यमान भारत योजनेचा फायदा सर्वसामान्य लोकांना त्या जाचक अटीमुळे होत नाही आहे. आणि म्हणून या सरकारला आम्ही सर्वांनी विनंती करायला पाहिजे की जी हॉस्पिटल तुम्ही आयुष्यमान भारतमध्ये निवडता त्यामध्ये कोणताही आजार असेल त्या आजारावरती मोफत उपचार झाले पाहिजे. फक्त याच्यामध्ये जाहिरात मोठी आहे, पण ज्यावेळी ते प्रायव्हेट हॉस्पिटलला ज्या हॉस्पिटलची नोंद आयुष्यमान भारतमध्ये आहे, त्या आयुष्यमान भारतमध्ये ज्या विमा कंपनीकडे आयुष्यमान भारत योजना दिली आहे, ज्यावेळी त्याचा एक्सरे किंवा त्याची सोनोग्राफीचा रिपोर्ट पाठवला जातो त्यावेळी तिथून सांगितलं जातं की हा रुग्ण ह्या योजनेमध्ये बसत नाही आहे आणि त्याला 70,000 80,000 रुपये खर्च करावे लागतात. किडनी स्टोन सारखा सुद्धा विषय असेल तर त्याला सुद्धा त्या ठिकाणी सोनोग्राफीचा रिपोर्ट पाठवल्यानंतर आयुष्यमान भारतमध्ये त्याचं ऑपरेशन होत नाही. ही वस्तुस्थिती आहे. आम्ही ज्या भागामध्ये राहतो तिथे काही लोक येतात की आम्ही आयुष्यमान भारत योजनेमध्ये आम्हाला फायदा होईल म्हणून आम्ही गेलो, पण आम्हाला या योजनेमध्ये बसत नाही आहे. आणि म्हणून यामध्ये सरकारने सुद्धा जो रुग्ण जी हॉस्पिटलची नोंद आहे त्या ठिकाणी जाईल, त्याला कोणताही आजार असेल त्याला मोफत त्या ठिकाणी उपचार केले पाहिजे. फक्त टीव्हीवरती आपल्याला त्या ठिकाणी दिसतात मोफत उपचार, म्हणून यासाठी सुद्धा सर्वांनी मिळून आपण या ठिकाणी जनजागृती करण्याची गरज आहे. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जास्त वेळ न घेता सन्माननीय तुषार नाईक यांना मी या कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि ज्या ज्या रुग्णांचं मुख्यमंत्रीची शस्त्रक्रिया करावी लागेल त्याचं ऑपरेशन चांगलं होण्यासाठी मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय. पूर्ण मतदारसंघामध्ये आपण त्या ठिकाणी करत आहोत. खरं तर आज आरोग्य यंत्रणा ज्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये असायला हवी तशा प्रकारची आरोग्य यंत्रणा आपल्याला दिसत नाही. अनेक डॉक्टरांची रिक्त पदं, वैद्यकीय अधिकारी आज अनेक त्या ठिकाणी संपूर्ण जर इथली वैभववाडीची PSC असेल, या जिल्ह्याचं ग्रामीण रुग्णालय असेल, इथली उपजिल्हा रुग्णालय असेल, इथलं शासकीय हॉस्पिटल असेल, या सगळ्या हॉस्पिटलमध्ये आज त्या ठिकाणी डॉक्टरांची वानवा. अनेक डॉक्टर म्हणजे ज्या ठिकाणी स्त्री रोग तज्ञ हवे, मूल तज्ञ हवे, वैद्यकीय अधीक्षक त्या ठिकाणी हवे, फिजिशियन त्या ठिकाणी हवे. म्हणजे प्रत्येक माणसाच्या आरोग्यावर जे अवयव आहे त्याच्यावर जर योग्य निदान झालं पाहिजे, योग्य उपचार झाले पाहिजे, तर तशा प्रकारचे डॉक्टर सुद्धा त्या जिल्ह्यामध्ये असले पाहिजे. आणि म्हणून त्या ठिकाणी सुद्धा डॉक्टर आपल्याकडे नाही. आणि म्हणून आज वैद्यकीय रुग्णालय असतील, ग्रामीण रुग्णालय असतील, जिल्हा रुग्णालय असतील, आरोग्य केंद्र असतील, अशाच पद्धतीनं त्या ठिकाणी लोकांचं हेळसांड, लोकांना आरोग्याच्या प्रश्नाबाबत त्या ठिकाणी आज प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झालेला आहे. खरं तर एकीकडे ही महागाई, एवढी बेरोजगारी, या सगळ्यामध्ये सर्वसामान्य माणसाला आपलं जीवन हे जगणं त्या ठिकाणी मुश्किल झालेलं आहे. आणि अशा वेळी जर त्या माणसाचं आरोग्य जर त्या ठिकाणी
अशक्त असेल, आरोग्याला अनेक व्याधी असतील, तर त्या ठिकाणी त्याचं जीवन जगणं आहे ते अतिशय मुश्किल होणार आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं जर या जिल्ह्याच्या जनतेचं आरोग्य अतिशय निरोगी असलं पाहिजे, सदृढ असलं पाहिजे, आणि त्याच्यासाठीचा एक विशेष प्रयत्न हा युवा सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. खरं तर आपण जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद या शिबिराला प्रत्येक ठिकाणी मिळतोय, आणि म्हणून त्याचं जे महत्व आहे, या शिबिराचं जे महत्व आहे ते महत्व त्या निमित्तानं अधोरेखित झालेलं आहे. मी युवा सेनेच्या कार्यकर्त्याला मनापासून धन्यवाद देईन. आपण जी मेहनत त्या ठिकाणी गावागावामध्ये घेत आहे आणि ग्रामीण भागामध्ये घेत आहे, आणि लोकांना या शिबिरामध्ये जे आज आपण एक मोफत तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि नेत्र चिकित्सा शिबिर हा विषय घेऊन समाजाच्या समोर, या जिल्ह्याच्या जनतेच्या समोर आपण त्या ठिकाणी प्रयत्न प्रामाणिक करताय. आणि म्हणून अशा पद्धतीनं सातत्यानं जनतेचे प्रश्न हातामध्ये घेणं आणि समाजाच्या वेदनांसंदर्भात, समाजाच्या प्रश्नांसंदर्भात आक्रमक होणं, हे काम युवा सेनेनं सुशांतजींच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण मतदारसंघामध्ये केलं. आणि म्हणून आज आमची जबाबदारी आहे की एकीकडे आम्ही या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये जनतेमध्ये आवाज उठवत असताना, ही भूमिका शासनाच्या समोर त्या ठिकाणी मांडत असताना, एकीकडे विरोध करताना दुसरीकडे आमची जबाबदारी पण आहे या जिल्ह्यातल्या जनतेचं जर त्या ठिकाणी चांगलं आरोग्य, निरोगी आरोग्य ठेवायचं असेल तर अशा प्रकारच्या सोयी सुविधा, अशा प्रकारच्या भव्य शिबिरांचं आयोजन हे त्या ठिकाणी करावं, त्या ठिकाणी लागतं. आणि म्हणून खरं तर आज जे शासन आहे, जे इथले आमदार आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत, ह्यांची खऱ्या अर्थानं या भागाला, या आरोग्य प्रश्नाला न्याय देण्याची जबाबदारी आहे. पण त्या ठिकाणी फक्त जनतेला गृहीत धरण्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. कुठंतरी निवडणुकीच्या काळामध्ये प्रलोभनं द्यायची, आमिष दाखवायची, दहशत करायची, आणि कुठंतरी पैसे देऊन मतं विकत घ्यायची, आणि मग 5 वर्ष या जिल्ह्यातल्या जनतेवर त्या ठिकाणी जुलूम करायचे, त्यांच्यावर अन्याय करायचे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. वरेनियम क्लाउड लिमिटेड. ऍडमिशन MPSC 2024. क्लासेस स्कॉलरशिप परीक्षा. 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023. देवगड वळीवंडे येथील श्रीदेवी पावनाई गांगेश्वर आकारी ब्राह्मण वार्षिक हरिनाम सप्ताह भक्तिमय वातावरणात पार पडला. पाहूया. देवगड तालुक्यातील नवसाला पावणारी, हाकेला धावणारी असा महिमा असणाऱ्या वळीवंडे या गावच्या श्रीदेवी पावनाईचा वार्षिक हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात भाविकांच्या गर्दीत पार पडला. टाळ मृदुंगांच्या आणि विठ्ठल नामाच्या गजरानं वळीवंडे गाव दुमदुमून गेला होता. या हरिनाम सप्ताहात रात्री वळीवंडे इथं आरेश्वर प्रासादिक भजन मंडळ आरे, ब्रह्म गणेश प्रासादिक भजन मंडळ कुवळे, श्री भगवती प्रासादिक भजन मंडळ तोरसुळे, श्री महालक्ष्मी प्रासादिक भजन मंडळ रेंबवली, श्री गांगेश्वर प्रासादिक भजन मंडळ चाफेड या मंडळांनी काढलेल्या दिंड्या सर्वांचं आकर्षण ठरून दिंड्यांनी उपस्थितांची मनं जिंकली. या हरिनाम सप्ताहानिमित्त श्री पावनाई देवालयात आकर्षक मंदिर सजावट करून विद्युत रोषणाई करण्यात आली होती. या हरिनाम सप्ताहाच्या उत्सवात देवगड येथील आरे, कुवळे, तरसुळे, रेंपवली, चाफेड या गावातील 5 भजनी दिंड्या हरिनाम सप्ताहात सहभागी झाल्या होत्या. या सर्व हरिनाम सप्ताह पाहण्यासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. तसेच माहेर वाशिणींनी आवर्जून उपस्थिती दर्शवली. या हरिनाम सप्ताहाची सांगता पहाटे काकड आरतीनं झाली. या हरिनाम सप्ताहामुळे गावात भक्तिमय वातावरण निर्माण होऊन विठ्ठल नामाच्या गजरानं गाव दुमदुमून गेला होता.
आज या ठिकाणी जो हरिनाम सप्ताह आमच्या वडवणी गावचा होत आहे, या ठिकाणी सर्व भाई आस्थेने, प्रेरणेने, आशास्थानाने या ठिकाणी सर्व उपस्थित आहे. पूर्णपणे आपल्या देवीवरती आशा निराशा प्रकट करण्यासाठी प्रत्येक भावी आपले जे माहेरवसनी असून ते सर्व ओटी बनण्यासाठी या ठिकाणी येतात. आमचा महादेव, पावनाई, आकारी, ब्राह्मण, जसं गांगेश्वर अशी देवस्थान, जागृत देवस्थान आहे. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी हा हरिनाम सप्ताह होत आहे. या ठिकाणी पंचक्रोशीतील बाहेरच्या दिंड्या या ठिकाणी येतात. तसे आम्ही पण आमच्या गावाच्या वतीने त्यांच्या गावामध्ये आम्ही जातो आणि सर्व आहेत नाही देवस्थान एकमेकाची, जसे एक संघ आहे, जसे गाव एक संघ आहे, तशी देवस्थानं पण एक संघ आहेत. जसे आम्ही त्याला बोलतो काय शिवधडे, जागृत देवस्थान आमची पावनाई देवी आहे. या ठिकाणी मच्छीमार बांधव वगैरे आशेने पूर्णपणे कौल घेण्यासाठी या ठिकाणी येतात. गावकर त्याचे कौल लावून त्यांची पूर्णपणे खात्रीनिशी न्याय निवाड्याने त्यांचा कौल प्रसारण करून देतात. आणि आम्ही ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी जवळजवळ आम्ही माझ्या माहितीप्रमाणे 20 ते 25 वर्ष मी तर ह्या क्षेत्रामध्ये इथे वावरत आहे आणि खरोखर मी समाधानी आहे. समाधानी मी एवढा की ग्रामस्थ म्हणून सांगायचं असं की आमचे सर्व बहुतेक म्हणजे 80-85 जवळजवळ 48 जातीचे आमच्या या ठिकाणी गावामध्ये लोक आहेत. त्या ठिकाणी आम्ही 12-5 मानकरी म्हणून जे आम्ही निर्णय घेतो, 12-5 म्हणून आम्ही निर्णय घेतो, तर सर्व बाकीच्या इतर आग्राप्रगट जातींना मान्य असतात. पाहिलात काय? म्हणून जागृत देवस्थान म्हणून आम्ही त्यांचे पायी गावात देवतांचे आणि आमचं हे यापुढे असंच चालू राहणार हा वारसा. आम्ही तुम्हाला काम इच्छू सांगतो. पूर्वजांनी स्थापन केलेली आहे, त्याच्या मागचा इतिहास आहे आणि तो आम्ही सर्व तरुण मंडळी तो जोपासतो होतो वारसा. आणि यापुढेही नवीन जी तरुण पिढी असेल ती तो वारसा जपणार आहे. ही दैवता अशी आहे की 12-5 म्हणजे असलेल्या गावात दैवत आहे. मानकरी असतात, देवतांच्या मताप्रमाणे तो केला जातो. म्हणजे अशी ह्या गावची कोकणात ही पद्धत आहे. आणि कोकणात ही कौल प्रसादाची जी चाल आहे ही संत महासंतांना सुद्धा न सुटणारी चाल ही पाषाणांमार्फत आपल्या असलेल्या इड्यापड्यांचं किंवा आपल्यावर आलेल्या संकटांचं निवारण करण्याचं काम कौल प्रसादाच्या माध्यमातून असलेले 12-5 ते करून देतात. त्यामुळे ही दैवतांची नावं सुद्धा ही पावनाई, ही पावनाई म्हटल्याच्या नंतर काय लोकांना नवसाला पावणारी, कौल प्रसाद घेतल्याच्यानंतर ती लोकांच्या हाकेला धावणारी हिचं नाव पावनाई. या पावनाईच्या माध्यमातून आमच्या गावाचं नाव, स्वयंभू महादेवाच्या नावाने आमच्या गावाचं नाव आज या ठिकाणी संपूर्ण पंचक्रोशी तर नव्हे जिल्ह्यामध्ये नाव आहे. आणि हे नाव अशासाठी आहे, एक तर या गावाचा विकास चांगल्या प्रकारे झालेला आहे. शैक्षणिक दृष्टिकोनातून चांगला विकास आहे, वैद्यकीय दृष्टिकोनातून विकास चांगला आहे. या तरुण मुलांचं शिक्षणा माध्यमात चांगला प्रवेश केलेला आहे. चांगले उच्च शिक्षणाचे लोक या वडवणी गावामध्ये आज बरेच आहेत, गावापासून मुंबईपर्यंत. हा एक आमच्या दैवतांच्या माध्यमातून आम्हाला मिळालेला महाप्रसाद आहे. आमच्या मुलांना शिक्षणाची ओढ आणि अन्न व्यावसायिक ओढ या दोन्ही गोष्टीची आज जर सांगड झाली असेल तर ही आमच्या दैवतांमुळे असेल. ही दैवता जर आमच्या पाठीशी नसतील तर आम्ही काही करू शकलो नसतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. वरेनियम क्लाउड लिमिटेड एडमिशन MPSC 2024 क्लासेस स्कॉलरशिप परीक्षा 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023.
पानी बर्फा क्या मैं हमारी बोतल ज्यादा हुई थी नमस्कार. आपण आता याच मालवणच्या याच राजकोट किल्ल्यावर आता आपण आहोत. याच किल्ल्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काही दिवसापूर्वी उद्घाटन झाले होते आणि काही दिवसानंतरच या तटबंदीचे जे दगड आहेत ते कोसळलेले होते, ते फोटो हे सोशल मीडियावर व्हायरल झालेले होते. त्यानंतर सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागही यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिलं होतं आणि तात्काळ दुरुस्तीची सुद्धा दुरुस्ती करण्यात येईल अशा पद्धतीचं जे स्पष्टीकरण होतं ते त्यांनी दिलेलं होतं. मनसे असेल, शिवसेना असेल, ठाकरे गट यांनी सुद्धा याबाबत तात्काळ दुरुस्ती व्हावी अशा पद्धतीची मागणी होती ती केली होती. त्यानंतर आता या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जो पुतळा आहे आणि त्या चौतरा आहे त्या चौतऱ्याचे काम हे आता या ठिकाणी दुरुस्तीचे काम आहे ते या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आपण या ठिकाणी आता पाहू शकतो की याच दुरुस्तीचं काम हे या ठिकाणी सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे हे अनावरण या ठिकाणी झाले. सदरच्या कार्यक्रमानंतर राजकोट येथील तटबंदीचे दगड खाली पडले असल्याचे व पुतळ्याच्या चौथऱ्याचे ग्रॅनाइट अर्धवट अवस्थेत व तुटले असल्याचे फोटो बऱ्याच सोशल मीडिया साईटवरून फिरत असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर शिवप्रेमी आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे व सार्वजनिक बांधकाम विभाग नाहक बदनाम होत आहे अशा पद्धतीचे प्रसिद्धीपत्रक हे सार्वजनिक बांधकाम विभागाने केलं होतं. शिवाय त्यात असंही म्हटलं होतं की पुतळा व त्याच्या चौतऱ्याचं काम हे संपूर्णपणे नौदलामार्फत करण्यात आलेले होते. किल्ल्याचा दरवाजा व तटबंदी या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करण्यात आल्या होत्या. पुतळ्याचे अनावरण प्रसंगी कार्यक्रम व्यवस्थापकामार्फत तात्पुरत्या स्वरूपाचे भव्य लोखंडी स्टेज उभारण्यात आले होते. त्यावेळी लोकांना उभे राहण्यासाठी व बनवलेल्या प्लॅटफॉर्ममुळे तटबंदीवरील काही दगड हे काढून ठेवण्यात आले होते. सदरचे दगड पडलेले नाहीत तर सदरचे दगड हे आपण दगड पाहू शकतो. यातील 2 दगड हे खाली पडलेले होते. ते दगड पडलेले नसून ते काढून ठेवण्यात आले होते. अशा पद्धतीचे जे स्पष्टीकरण आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागाने केलेले होते. ते कोणत्याही प्रकारचे काम तटबंदीचे हे निकृष्ट झालेले नाही. चौतरीच्या चारी बाजूने लोखंडी कॉलमवर पडदे बसवण्यात आले होते. अवजड लोखंडी कॉलम ग्रॅनाईटवर ग्रीप न मिळता घसरतील त्यामुळे ग्रॅनाईटसुद्धा बसवण्यात आलेले नव्हते. त्यानंतर काही फोटो हे व्हायरल झाले होते.
आणि व्हायरल झाल्यानंतर बांधकाम विभागाने हे स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्यानंतर हे काम आता सुरू झालेलं आहे. आपण पाहू शकतो ही थेट दृश्य ही आता किल्ले राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या जो पुतळा उभारला आहे त्याच्या उतरायचे काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. हे ग्रॅनाइट आहेत, ते ग्रॅनाइट सुद्धा या निमित्ताने बसवण्यात आलेले आहेत. तटबंदीवरील हेच दगड हे कोसळले होते, 2 दगड ते बसवण्यात आलेले आहेत. आपण दृश्यामध्ये पाहू शकतो. तर किल्ल्याच्या मागे सुद्धा सुशोभीकरण करण्यात येत आहे. ही किल्ल्याची मागची बाजू आहे. हे राजकोट किल्ल्याच्या मागील बाजूस अशा पद्धतीने येथील बांधकाम करण्यात येत आहे. या ठिकाणी गार्डन करण्यात येत आहे, त्यासाठी हे काम सुद्धा सुरू आहे. हा किल्ले सिंधुदुर्ग ही किल्ले राजकोट येथील ही मागील बाजू आहे, मागील बाजूची तटबंदी. मालवण येथील याच राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या चौथऱ्याचे हे ग्रॅनाइट होते, हे कोसळलेले होते, निखळलेले होते आणि त्यानंतर प्रचंड टीका ही सोशल मीडियावरून झाली होती. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने स्पष्टीकरण काढत की नौदलाच्या वतीने हे चौथऱ्या आणि पुतळ्याचे काम हे नौदलाच्या वतीने करण्यात आलं होतं, तर तटबंदीचे काम हे सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यामार्फत करण्यात आलेलं होतं. आता जी दगड कोसळले होते, 2 दगड पडलेले होते, ते दगड आता लावण्यात आलेले आहेत आणि इतर ग्रॅनाइट आहे त्याचे सुद्धा काम आता दुरुस्तीचे काम आहे ते युद्धपातळीवर सुरू करण्यात आलेले आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने जे स्पष्टीकरण दिलेले त्यानुसार हे आता काम सुरू करण्यात आलेले असल्याची आपल्याला पाहायला मिळत आहे. कृष्णा डोलम, कोकण सात लाईव्ह, मालवण. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. राजकोटचे ते फोटो व्हायरल, दुरुस्तीच्या कामाला सुरुवात.
कणकवलीत अनधिकृत बॅनर बाजीवर धडक कारवाई आणि चढवांचा जबरदस्त लंगार नृत्य व्हायरल। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची। पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। धन्यवाद।